सिम्बाचा आहे ना रोजचा हा वॉक चालू आहे बरं का. कारण की आहे ना खाली त्याने आहे ना मांजर पाहिली आणि त्याला ती मांजर आहे ना फार आवडली आहे. त्या मांजरीसाठी नुसता वेडा झाला आहे सिम्बा. ऐकता ऐकत नाही. हे असं त्याचं 1 2 1 2 तसं काय वजन कमी करतोय स्वतःचं. बघा तो वॉक बघा त्याचा. जरा गप्प बसत नाही, जरा गप्प बसत नाही. ती मांजर बघितली आहे त्यांनी रात्रभर ओरडत बसतो. आणि दुसरी गोष्ट तो आता हीटवरती पण आहे. हीटवर असल्यामुळे तो शांतच नाही आहे. आता प्राणी म्हटलं माहिती आहे ना हीटवर असतात, ते ओरडत असतात. तो प्रकार त्याचा तोही चालूच आहे. तो तर कधी कधी पूर्ण महिनाभर हीटवर असतो आणि आत्ताही तो हीटवरतीच आहे. आणि तो मीटिंगसाठी मांजर बघतोय. आता आपल्या घरामध्ये आहेत मांजरी, पण आता कसं दोघींना आत्ताच जस्ट बाळ झालेत, तर त्याला त्या दोघींमध्ये इंटरेस्ट नाही आहे. त्याला बाहेर त्यांनी जी आणखीन एक मांजर पाहिली आहे ना, त्याला तिच्यामध्ये इंटरेस्ट आहे. तो बघा किती वैतागतो जीवाला रे बाबा. ती मांजर कुठे पळून बिळून गेली की काय, जाते की काय, नुसता वॉक चाललाय तिला बघण्याचा प्रयत्न. बघा तो कुठे पळू नको ग, कुठे जाऊ नको बाई. अरे चिंब्या तू चालतोय पण पाय माझे दुखतात ते चिंब्या. प्राण्यांचा ना खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि हो ना किती जोरजोरात चालतोय. जेव्हा आमच्या आयुष्यामध्ये कॅट्स आले ना तेव्हा आम्हाला काही ठाऊकच नव्हतं हे असे ओरडतात का हे असं काही आहे ना. ओळखलं मी बरोबर. हे आमच्या घरामध्ये पहिलं कॅट आला तो लॅकूची मम्मी. पण लॅकूच्या मम्मीकडून आम्हाला काही एवढं अंदाज नव्हता, पण लॅकू झाल्यावर आम्हाला कळालं की कॅट्स लोक हीटवर येतात वगैरे. तिथून आम्हाला कळालं ते हीटवर असतील ना असे आरडाओरडा करतात. आणि मीटिंग करायला ती लोक त्यांना म्हणजे त्यांचा शोध चालू असतो मांजरी करता. आता खाली वाटतं मांजर आहे वाटतं. मी बोलले ना तोच विषय. त्यांनी मांजर पाहिली, दाखवते मी तुम्हाला, चला बघूया. काय नाही गेली होती इथं. चिंब्या बघत होता तिला. गेली माऊ